इत्या खेळैता आईला हो चंदू वेळू मनात मेळैता आईला हो चंदू वेळू मनात मेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता कृष्णा है मना मिलन मागता कृष्णा है मना मिलन मागता कृष्णा है मन मिलन मागता कृष्णा है मन मिलन मागता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता आईला हो चंदू वेळू मनात मेळैता आईला हो चंदू वेळू मनात मेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता आत्माचे आत्मा का मिलन जता कृष्णा तू राधा मेणुवता आत्माचे आत्मा का मिलन जता कृष्णा तू राधा मेणुवता कृष्णा तू राधा मेणुवता कृष्णा तू राधा मेणुवता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता आईला हो चंदू वेळू मनात मेळैता आईला हो चंदू वेळू मनात मेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता राधे तू निपोन बैसून इत्या खेळैता इत्या खेळैता इत्या खेळैता सगळ्यांक नमस्कार. तुमकां आमगेल चॅनल लायक जाल्यारी आनी सबस्क्रायब करका म्हूण जाल्यारी गुगलांतू आमगेल चॅनल यूट्यूब म्हूण टायप करात नातल्यारी यूट्यूबांतू आमगेल चॅनल म्हूण टायप केल्यारी अशी स्क्रीन दिसता तांतू सबस्क्रायब बटन प्रेस करका आनी बेल आयकन प्रेस केल्यारी आमी कसले नवे व्हिडिओ अपलोड करताना आनी पब्लिश जाताना तुमकां अलर्ट येता. तुमगेल कला तुम्ही आमगेल चॅनलांत प्रस्तुत करका म्हूण जाल्यारी तुमगेल व्हिडिओज konkanivideos@gmail.com पेटयाय. धन्यवाद.